Already D block elements संपवलं आपण. Now we start with A block elements. अगदी छोटा बीट आहे लेसनचा. D block element खूप काही त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं नाहीये. In A block elements, A block elementची पिरियडिक पोझिशन तुम्हाला बरेचदा आपली बघून झाली. पिरियडिक टेबलचा एक छोटं युनिट तयार केलं इथे. हा S block आहे. In S block, this is a separate position for hydrogen actually. But सवयीने आपण इथे लिहितो hydrogen has different separate position in periodic table. हा first period आहे. It is hydrogen and this is helium. Now from second row or second period, third period, fourth period. Fourth period पासून सुरू होतो D block. D block ची ही फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज आहे, ही सेकंड ट्रान्झिशन सिरीज आहे आणि ही जी थर्ड ट्रान्झिशन सिरीज आहे डी ब्लॉकची आणि जी फोर्थ ट्रान्झिशन सिरीज आहे डी ब्लॉकची. थर्ड ट्रान्झिशन सिरीज ऑफ डी ब्लॉक आणि फोर्थ ट्रान्झिशन सिरीज ऑफ डी ब्लॉक ह्याच्या सुरू होतात. स्टार्टिंग ऑफ देम इट इज लॅन्थेनाइड अँड ॲक्टिनाइड. आता पिरियडिक पोझिशन नीट बघून घ्या. Lanthanides are kept in period number 6, group number 3. Group third है, period 6 है, हे आहे lanthanides. Actinides है, period number 7. Of course, group is same for them. Group is third. आता त्यांची पिरियडिक पोझिशन आपल्याला बरेचदा डिस्कस करायला विचारले जाते. राईट अ नोट ऑन विचारलं जातं. जस्टिफाय म्हणतात. जस्टिफाय पोझिशन ऑफ ए ब्लॉक एलिमेंट्स इन पिरियडिक टेबल. या टाइपचे क्वेश्चन्स थिअरीला येऊ शकतात किंवा एमसीक्यू होऊ शकतो की विच अमंग द फॉलोइंग इज करेक्ट पोझिशन फॉर लॅन्थेनाइड्स किंवा ॲक्टिनाइड्स. तर त्यासाठी आता इथे लक्ष द्या. लॅन्थेनाइड पीरियड नंबर 6 है, ग्रुप नंबर 3. एक्टिनाइड पीरियड नंबर 7 है, ग्रुप नंबर 3. But when you start lanthanide series, it is not in horizontal manner. This is lanthanide, its atomic number is 57. This is actinide, its atomic number is 89. पण आता लॅन्थेनाइड नंतर The lanthanum है, actually its नाव है lanthanum आणि हा आहे actinium. तर lanthanum has kept here और after lanthanum जो मेंबर येतो cerium तो खरं तर इथे ठेवला जातो cerium. आणि actinium नंतरचा जो नेक्स्ट मेंबर असतो thorium त्याची इथे पोझिशन असते. तर नीट बघून घ्या. cerium which is kept which is after lanthanum. The lanthanum चा atomic number आहे 57, cerium चा atomic number आहे 58, त्याच्यानंतर actinium चा atomic number आहे 89 आणि तुमचा जो thorium येईल त्याचा atomic number आहे 90. तर 58 पासून जे हे atomic number तुमचे सुरू होतील ते 58 पासून 71 पर्यंत इथे लॅन्थेनाइड्स ठेवलेले असतील आणि थोरियम साठी पण पुढचे आफ्टर थोरियम 14 ॲटॉमिक नंबर पर्यंतचे एलिमेंट्स इकडे ठेवलेले असतील. लास्ट मेंबर आहे त्याचा LR लॅव्हर्सियम आणि याचा लास्ट मेंबर आहे ल्युटेरियम. म्हणजे लक्षात काय ठेवलं पाहिजे की लॅन्थेनाइड्स अँड ॲक्टिनाइड्स दे आर नॉट केप्ट इन डी ब्लॉक एलिमेंट. म्हणजे काहीतरी त्यांच्या इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन मध्ये किंवा अरेंजमेंट मध्ये आपल्याला बदल बघायला पाहिजे. आता आपण आधी पहिल्यांदा बघूया की हाऊ टू राईट जनरल इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ लॅन्थेनाइड्स एज वेल एज ॲक्टिनाइड्स. आता जेव्हा तुमचे लॅन्थेनाइड सुरू होतील पहिला मेंबर मी तुम्हाला एक्सप्लेन करते लॅन्थानम ज्याचा ॲटॉमिक नंबर आहे 57. ॲक्च्युअली लॅन्थानम हा तुमचा ए ब्लॉक एलिमेंट नाहीये but it is prototype of lanthanides. Prototype चा अर्थ होतो all further members they shows similar electronic configuration. Similar, the word is important. Similar electronic configuration, similar outer arrangement
आणि त्याच्यामुळे आपण त्याला सेपरेट पोझिशन दिली आणि हा प्रोटोटाइप आपण त्याला म्हणतो. लॅन्थॅनम ज्याचा ॲटॉमिक नंबर आहे 57. नियरेस्ट नोबल गॅस विल बी झेनॉन with atomic number 54. Now it is xenon with atomic number 54 means helium, neon, argon, krypton, xenon. When you write xenon, fifth shell will be over and you have to write 6s 5d 4f. या लेसनच्या अगदी सुरुवातीच्या लेक्चर्स मध्ये पहिल्या दुसऱ्या लेक्चर्स मध्ये मी तुम्हाला सांगितलंय n+l रूल किंवा अबाउट्स प्रिन्सिपल. युजिंग दॅट यू कॅन अरेंज दीज पोझिशन्स. फर्स्ट फिल अप इलेक्ट्रॉन इन 6s. 6s नंतर इलेक्ट्रॉन टाकायला पाहिजे 4f मध्ये आणि 4f नंतर इलेक्ट्रॉन तुम्ही टाकायला पाहिजे तर 5d मध्ये. पण लॅन्थॅनमचं जे इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आहे त्याच्यामध्ये f मध्ये इलेक्ट्रॉनची एंट्री होत नाही कारण लॅन्थॅनम इज अ डी ब्लॉक एलिमेंट आणि त्याच्यामुळे त्याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन लॅन्थॅनमचं 6s2 5d1 4f0. इट इज द इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ लॅन्थॅनम. आता तुम्हाला जर कुठला तरी एखादा मेंबर बघायचा असेल हा मेंबर त्याचा ॲटॉमिक नंबर आहे 57 58 59 60. निओडायनियम बघायचा आहे तर आपण लिहिणार Nd निओडायनियम. ॲटॉमिक नंबर ठरला होता 60. टू राइट इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन xenon 54 इलेक्ट्रॉन्स आर filled up. Then write 6s 5d 4f. चेक करा. 54 नंतर इलेक्ट्रॉन फिल अप करायचं ठरलेलं आहे 6s मध्ये. 6s मध्ये दोन इलेक्ट्रॉन जातील. When electron entered in 6s 54 plus 2 झाले किती बघा 54 plus 2 56 and the electronic configuration will be 4f4 5d 0. बघ 54 plus 4 झाले 58 58 plus 2 60 आणि निओडायनियमचे 60 इलेक्ट्रॉन्स मी फिल केले. तुम्ही विचारू शकता की 5d मध्ये इलेक्ट्रॉन 0 तुम्ही लिहिताय कुठल्या बेसिस वरती किंवा कसं कळेल आपल्याला की 5d possess no इलेक्ट्रॉन. तर त्याच्यासाठी स्पेक्ट्रोस्कोपी नावाची ब्रांच आहे ज्याच्यामध्ये स्पेक्ट्रल लाईन्स दिसतात s शेलच्या d शेलच्या f शेलच्या आणि स्पेक्ट्रल लाईन्स मध्ये जर d ची स्पेक्ट्रल लाईन दिसली नाही 5d साठी स्पेक्ट्रल लाईन दिसली नाही this indicates electrons are not present in 5d but they are present in 4f. पण तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की when we study about higher members that is with atomic number 58 70 90 that is which contain 6 shell 5th shell 7 shell like actinides, these energy levels are very close to each other. And as the energy levels are close to each other, because of this less gap, electrons can exchange from 5d to 4f or 4f to 5d. आणि ह्याच्यामुळे आपण म्हणतो की electronic configuration of lanthanides as well as actinides is not perfect. We can't say anything 100% regarding configuration of f block elements. Even though just by exchanging electrons we can show certain examples. Now this is about basic things, that is position of lanthanides and actinides in periodic table. After position of course we have to write their electronic configuration. To write electronic configuration of lanthanides and actinides, two important factors are to be considered. Factor number 1 is normal n+n rule, we have to follow that. And second, we have to study about or we have to check for half filled, full filled and zero filled stability of F shell. For d block element, d full filled stability 10 ला येते, d half filled stability 5 ला येते. But for F block elements, F ची maximum capacity आहे 14 आणि म्हणून F ची fulfilled stability येते 14 ला आणि F ची
हाफ फील्ड स्टॅबिलिटी येते 7 ला. तर आता हे फुल फील्ड स्टॅबिलिटी बद्दल आपण बोललो, हे हाफ फील्ड बद्दल बोललो आणि इलेक्ट्रॉनिक कन्फ्युगरेशन लिहिताना तुमच्या काही गोष्टी लक्षात येतील. आता मी जर लॅन्थॅनमचं इलेक्ट्रॉनिक कन्फ्युगरेशन तुम्हाला लिहून दाखवलंय, तरी पण आपण लिहून टाकू. झेनॉन आहे, 4f आहे, 5d आहे, 6s2, 5d1, 4f0. ही एक्सेप्शनल केस आहे. आपण म्हटलंय की लॅन्थॅनाइड इज नॉट लॅन्थॅनम is not lanthanide because it is not f block element. आता एखादा d block एलिमेंट आहे, एखादा f block एलिमेंट आहे, त्याच्या मागचं रिझन आपण काय सांगतो? रिझन बिहाइंड दॅट इज last electron entered in which subshell. Here last electron entered in d subshell and therefore lanthanum is d block. आता आपण सेरियम बद्दल तर सेरियमचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे झेनॉन 4f1 5d1 6s2. It is our expected configuration, but practically the configuration is 4f2 5d0 6s2. रिझन मी 2 मिनिटांपूर्वी सांगितलं कि energy levels are very close to each other. As energy levels are very close to each other, exchange of electrons is possible, and because of that this is a configuration of cerium. Now promethium साठी electronic configuration ये xenon 4f3 5d0 6s2. neodymium साठी येणार आहे 4f4 5d0 6s2. प्रोमेथियम साठी येत आहे झेनॉन 4f5 5d0 6s2. फटाफट तुम्ही पण लिहायची सवय लावून द्यायला पाहिजे. 4f ते 7 येईल, 5d0 येईल, 6s2 येईल. जरा काही गोष्टी नंतर मी तुम्हाला एक्सप्लेन करेन, स्पेसिफिक आहेत त्या. जस्ट वी विल राइट इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन फर्स्ट. गॅडोलियम लिहिलं तर ते येईल झेनॉन 4f8 5d0 6s2. नीट बघा गॅडोलियम कडे. गॅडोलियम साठी जे मी लिहिलंय त्याला मी म्हणते एक्सपेक्टेड इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन. एक्सपेक्टेड आहे, मला पाहिजे असं आहे असं वाटतंय. पण जेव्हा तुम्ही त्याला ऑब्झर्व कराल त्याच्या इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशनच्या स्पेक्ट्रमला किंवा गॅडोलियमच्या स्पेक्ट्रमला ऑब्झर्व कराल, यू विल गेट इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ॲज 4f7 5d1 and 6s2. 4f will be 7 5d1 and 6s2. आता असं का आलं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन? तर मी तुम्हाला 2 मिनिटांपूर्वी सांगितलं होतं बघा की d ची हाफ फील्ड स्टॅबिलिटी 5 आहे, पण f ची हाफ फील्ड स्टॅबिलिटी 7 आहे. and to achieve half field stability, every element tries to exchange its electrons if possible. The word is important, if possible. If the energy gap is less, such exchange is possible. Now therefore for gadolinium, this is the electronic configuration in which 4f7 5d1 6s2 will be the configuration. It is a special case, लक्षात ठेवून घ्या. मग आला झेनॉन 4f. आता 7 चा 8 फक्त होणार नाही, f से 7 हा d चा आलेला 8 आणि ॲटॉमिक नंबर वाढला म्हणून 9. 4f9 5d0 6s2. झेनॉन 4f10 5d0 6s2. xenon 4f11 5d0 6s2. हे फटाफट लिहित गेलात तरी चालतंय, इथे कुठलाही बदल होत नाही. 12 5d0 6s2. xenon 4f13 5d0 6s2. आता इथे बघ xenon 4f14 5d0 6s2.
ल्युटेटियम कडे बघ. ॲटॉमिक नंबर मी तुम्हाला सांगीन 57 पासून हे 71 पर्यंत असतात. त्यामुळे ड्यूटेरियमचा ॲटॉमिक नंबर असणार आहे 70. तो जर 70 आहे तर 54 प्लस 10 झाले 64. 64 प्लस हे 6 झाले 70. संपले इलेक्ट्रॉन्स. पण तरी पण अजून ल्युटेटियम हा एक एलिमेंट आहे. आता त्याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन तुम्ही कसं लिहिणार? झेनॉन. यू कांट राईट 4f15 बिकॉज कपॅसिटी ऑफ f शेल इज 14 ओनली. म्हणजे 4f14च राहतील. पण तरी एक इलेक्ट्रॉन उरतोय. नाउ दॅट विल एंटर इन हायर एनर्जी लेवल that is 5d and then it will 6s. So this is all about electronic configuration of lanthanide cells. जर नुसतं असं डायरेक्ट लिहिलं असतं तर तुम्हाला वाटत नाही का ते भयंकर आहे, एवढं मोठं आम्हाला काय जमणार नाही. बट इट इज व्हेरी सिंपल इफ यू नो सिंपल रूल्स. रूल काय पहिला ठरला की एक्सपेक्टेड इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आणि ऑब्झर्व्ड इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन 2-3 ते 4 ठिकाणी वेगळं आहे. पहिलं कुठे वेगळं आहे तर ते लॅन्थानाइडला. ते वेगळं नाही आहे ॲक्च्युअली, ते एक्सपेक्टेडच आहे बिकॉज लॅन्थानम इज अ डी ब्लॉक एलिमेंट. सेरियम पासून सुरू होतं, म्हणजे सेरियमला खरं तर 4f2 पाहिजे होतं, 4f1 5d1 पाहिजे होतं. बट सेरियम बिकॉज ऑफ लेस एनर्जी गॅप इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन तुला असं दिसलं. बाकी कुठेही बदल झालेला नाही. नीट ऑब्झर्व कर. डायरेक्ट चेंज झाला गॅडोलियमला. गॅडोलियमला आम्ही काय ठरवलं? इन गॅडोलियम द लास्ट इलेक्ट्रॉन एंटर्स इन गॅडोलियम द लास्ट इलेक्ट्रॉन एंटर्ड इन f, but the one electron will get introduced in d. त्याचा रिझल्ट ठरलं होतं टू अचीव हाफ फील्ड स्टॅबिलिटी फॉर f शेल. त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन चेंज झालं डायरेक्ट ल्युटेटियमला. ल्युटेटियम मध्ये ॲटॉमिक नंबर आहे 71. h शेल भरल्यानंतर f शेल फुलफिल झाली होती. one electron was left and that one electron which was left will introduced in 5d. हे झालं तुझं नॉर्मल इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ लॅन्थनाइड्स. सेम तसंच कन्फिगरेशन तुम्हाला लिहिता येऊ शकतं ॲक्टिनाइड सेरीज मध्ये. ॲक्टिनाइड सेरीज मध्ये अप टू युरेनियम, ॲक्टिनियम पासून युरेनियम पर्यंत ते जे मेंबर्स आहेत ना, ऑल दीज मेंबर्स आर नॅचरल. म्हणजे आपण ज्याला म्हणतो ते सापडले कुठल्या तरी सोर्स मधनं, नॅचरल आहे. फ्रॉम नेपच्युनियम अप टू लॅव्हर्सियम, फ्रॉम नेपच्युनियम अप टू लॅव्हर्सियम, these members are either prepared in laboratory, that is they are synthetic elements. Neptunium पासून लॅव्हर्सियम पर्यंत. The elements which are after uranium and which are synthetic elements, या सिंथेटिक एलिमेंट्सना आपण म्हणतो ट्रान्सयुरॅनिक एलिमेंट्स. ट्रान्सयुरॅनिक एलिमेंट्स विचारलं जाऊ शकतं which among the following is the correct group of all transuranic elements. तर माझं तुम्हाला सल्ला असा असेल की हे 4 लक्षात ठेवायचं. हे 4 लक्षात ठेवले की उरलेले सगळे ट्रान्सयुरॅनिक आहेत. एलिमेंटचे सिम्बॉल पूर्ण वेगळे आहेत, तुम्हाला नावं खूप इंटरेस्टिंग वाटतील. हा नेपच्युनियम ठीक आहे, प्लुटोनियम, अमेरिसियम, त्याच्यानंतर हा सीएम आहे, समारियम, बर्केलियम, कॅलिफोर्नियम. थोडक्यामध्ये आइन्स्टाइनियम, फर्मियम, मेंडेलियम, नोबेलियम, लॅव्हर्सियम. आयदर ती सायंटिस्टची नावं आहेत किंवा कुठल्या तरी शहरात ते सापडले असतील, गावात सापडले असतील तर शहराचे त्याला नाव दिलेलं आहे. बाकी काही नाही आहे. त्याच्यामुळे पहिले मेंबर्स दीज 4 ॲक्टिनियम पासून युरेनियम पर्यंत मॅनमेड नाही आहेत, नॅचरली ऑपरेट आहेत. आणि रिमेनिंग मॅनमेड किंवा सिंथेटिक आहे. इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन सगळ्यांचं लॅन्थनाइड सारखंच आहे. फरक लक्षात घ्या. फक्त तिथे जो झेनॉन आहे ना, तिथे ॲटॉमिक नंबर 89 आहे, 89. आणि तिथे जो झेनॉन आहे ना, त्याच्याऐवजी इथे नियरेस्ट नोबल गॅस येणार आहे रेडॉन. रेडॉन आहे ॲटॉमिक नंबर 86. आणि मग आपण लिहिणार आहोत
6s च्या ऐवजी 7s, 5f च्या ऐवजी 6d, 5d च्या ऐवजी 6d आणि 4f च्या ऐवजी 5f. बाकी कुठलाही फरक होत नाही. हाफ फील्ड स्टॅबिलिटी, फुल फील्ड स्टॅबिलिटी, झिरो फील्ड स्टॅबिलिटी, जसं मी एक्सप्लेन केलं तसं हा सगळा चार्ट तुम्ही आपण लिहायला पाहिजे. टेक्स्ट बुक्स मध्ये ते सगळी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दिलेली आहेत. आधी लिहून काढायची आणि मी जसं इथे स्टार करून ठेवणार आहे की बदल कुठे झाला तर तसे स्टार करून इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहा आणि मग चेक करा. तुमच्या लक्षात येईल की तुम्ही आरामात हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहून टाकू शकता. तर दिस अबाउट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन्स ऑफ लॅन्थेनाइड्स आणि ॲक्टिनाइड्स. आता हेच सगळं असं लिहिलं असताना मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे ऑक्सिडेशन स्टेट्स ऑफ लॅन्थेनाइड्स अँड ॲक्टिनाइड्स. पहिले मी एक्सप्लेन करते ऑक्सिडेशन स्टेट ऑफ लॅन्थेनाइड्स आणि मग आपण पुढच्या पार्टकडे जाऊया. लॅन्थेनाइडच्या ऑक्सिडेशन स्टेट्स आता बघा ना, आठव पिरियडिक टेबल पूर्ण संपलं. आता लास्ट होता हा सेक्शन. पहिले तुम्ही 11th मध्ये एस ब्लॉक एलिमेंट्स बघितले. एस ब्लॉक एलिमेंट मध्ये असं ठरलं की अल्कली मेटल्स ऑक्सिडेशन स्टेट दाखवतात +1, अल्कलाइन अर्थ मेटल ऑक्सिडेशन स्टेट दाखवतात +2. मग येतात इकडचे पी ब्लॉक. पी ब्लॉक मध्ये कोण कोण येतं बघा. पी ब्लॉक मध्ये पहिली येते ॲल्युमिनियम किंवा बोरॉन फॅमिली. बोरॉन नंतर येते कार्बन फॅमिली, मग येते नायट्रोजन फॅमिली, मग येते ऑक्सिजन फॅमिली, मग येते हॅलोजन फॅमिली आणि मग नोबल गॅस. ह्या सगळ्यांबद्दल आपलं बोलून झालेलं आहे जनरल. आता डी आणि एफ ब्लॉक एलिमेंट्स मध्ये त्यांच्या ऑक्सिडेशन स्टेट्स मधल्या डी ब्लॉक बद्दल पण बोललोय. डी ब्लॉक शोज व्हेरिएशन इन देअर ऑक्सिडेशन नंबर. हायेस्ट ऑक्सिडेशन स्टेट त्यांची 8 असते. ऑस्मियम हे त्याचं एक्झाम्पल होतं जो 8 ऑक्सिडेशन स्टेट दाखवतो. आता एफ ब्लॉक एलिमेंटसाठी ऑक्सिडेशन स्टेट काय असेल तर जनरल किंवा ज्याला आपण ग्रुप ऑक्सिडेशन नंबर म्हणतो एफ ब्लॉकचा, तो ग्रुप ऑक्सिडेशन नंबर आहे 3. +3 ही लॅन्थेनाइडची ग्रुप ऑक्सिडेशन स्टेट आहे. तीच ग्रुप ऑक्सिडेशन स्टेट ॲक्टिनाइडची आहे. आता +3 ही ऑक्सिडेशन स्टेट का आहे हे समजून घ्या. Here 2 electrons from S and 1 electron from D. तर मुलं विचारतात की D मध्ये कुठे एक इलेक्ट्रॉन दिसतोय तुम्हाला. तो दिसत नाहीये पण तो एक्सचेंज होऊ शकतो कारण 5D आणि 4F ठरल्याप्रमाणे they are very close energy levels and because of that the oxidation state, common oxidation state of all F block elements, common ऑक्सिडेशन स्टेट किती ठरली आपली 3. कॉमन ऑक्सिडेशन स्टेट ठरली 3. आता काही गोंधळ असतातच. तुम्हाला माहिती आहे की इनऑर्गॅनिक केमिस्ट्री मध्ये मॅक्सिमम तुम्हाला एक्सेप्शन्स बघायला मिळतील. ते गोंधळ बघा काय काय येते. एक तर पहिले सगळ्यांनी लक्ष द्या सेरियम कडे. सेरियम मधले S मधले 2 आणि F मधले 2 इलेक्ट्रॉन फ्रॉम S and electron from F. These 2 electrons and these 2 electrons they are removed. They get part in ionic bond formation. Then xenon will remain. This indicates cerium can show +4 oxidation state as stable oxidation state along with +3. आता असेच पुढे सरका. सेरियम नंतर तुम्ही पुढे सरकत या आणि युरोपियमकडे बघा. युरोपियमकडे बघितल्यावरती युरोपियमला आपण जरा शेप वेगळा देऊ. हा +4 साठी आहे, हा स्क्वेअर दिलाय मी इथे. युरोपियमकडे बघितलं तर 6s2 if electrons from 6s shell they get removed, then it will achieve half field stability 4f7. As it achieves half field stability, this indicates europium will be stable in +2 oxidation state. मी लिहिते युरोपियम +2. लक्षात ठेवायचं +3 त्याची असणारच आहे कारण ती ग्रुप ऑक्सिडेशन स्टेट आहे. आता पुढे चल टर्बियम. टर्बियमला मी सर्कल करते. तुझ्या लक्षात येईल टर्बियमला आणि सेरियमला आपण सर्कल करून ठेवलंय. टर्बियम मध्ये काय होईल बघ. इलेक्ट्रॉन्स फ्रॉम 6s 2 इलेक्ट्रॉन्स फ्रॉम 6s रिमूव्ह झाले.
2 इलेक्ट्रॉन्स फ्रॉम 4f रिमूव्ह झाले, तर 4f मध्ये 2 इलेक्ट्रॉन गेले, इट विल बिकम 4f7. म्हणजे हे 2 प्लस 2 म्हणजे 4, जे टर्बियम विल बी स्टेबल इन +4 ऑक्सिडेशन स्टेट. बघा, टर्बियम इज स्टेबल इन +4 ऑक्सिडेशन स्टेट. रूल आहेच की +3 तर त्याची आहेच. आता चला इकडे, आता तुम्ही या टर्बियमला, कडे बघा, तर आपण एक स्क्वेअर टाकूया, कारण स्क्वेअर आहे +2 साठी. टर्बियम मध्ये if 6s2 electrons from 6 shell they are removed, it will achieve fulfilled stability. म्हणजे टर्बियम जो आमचा आहे ना, तो टर्बियम +2 ऑक्सिडेशन स्टेट दाखवतो. सेम असंच एक्सप्लेनेशन तुम्ही ॲक्टिनाइडला बघू शकता, त्याच्यामुळे मी ॲक्टिनाइड एक्सप्लेन करणार नाही. हे पॅरलल लाईन्स वर तुम्ही अभ्यास करू शकता. त्याचा काय काय ठरलं, लॅन्थेनाइडचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन लिहिलं होतं. आफ्टर रायटिंग इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आम्ही त्याची ग्रुप ऑक्सिडेशन स्टेट ठरवली, ती होती +3. आफ्टर ग्रुप ऑक्सिडेशन स्टेट तुम्ही काय चेक केलं की बाबा डिफरंट नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इफ दे आर लॉस्ट, व्हॉट इज द चेंज इन इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन. तर सेरियम आणि टर्बियम, if they lost 4 electrons, they will achieve half filled or zero filled stability, and therefore cerium and terbium shows +4 oxidation state as a stable oxidation state. युरोपियम साठी काय बघितलंस, युरोपियम मध्ये लॉस ऑफ 2 इलेक्ट्रॉन्स, आणि आपला टर्बियम साठी लॉस ऑफ 2 इलेक्ट्रॉन्स will achieve half filled and full filled stability for that particular element, and therefore these two shows +2 as a stable oxidation state along with +3. आता जरा याची रिव्हिजन करा आणि पुढचा पार्ट आपण बघूया. ऑक्सिडेशन स्टेट चालू आहे आपल्या, त्याच्यामध्ये असं ठरलं की ऑक्सिडेशन स्टेट +3 कॉमन इन ग्रुप ऑक्सिडेशन स्टेट ऑफ लॅन्थेनाइड्स, ॲक्टिनाइड्स पण तसंच. अलॉंग विथ कॉमन ऑक्सिडेशन स्टेट्स आता आपण बघणार आहोत की +4 सेरियम आणि टर्बियमची होती, आपण बोललो. +2 होती युरोपियम आणि टर्बियमची. आता इनऑर्गॅनिकचा सगळ्याच केमिकल्सचा रूल आहे की एव्हरी एलिमेंट वॉन्ट्स टू अचीव इट्स ग्रुप ऑक्सिडेशन स्टेट. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. एव्हरी एलिमेंट wants to achieve its group oxidation state. म्हणजे सेरियम जरी +4 मध्ये स्टेबल असेल, टर्बियम if though it is stable in +4 oxidation state, सेरियम as well as terbium they want to convert into +3. आता समज +4 आहे सेरियम, त्याला +3 व्हायचं आहे, म्हणजे सेरियम must accept 1 electron. Gain of electron means cerium undergoes reduction. As cerium undergoes reduction, cerium +4 is good oxidizing agent. खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. परत एकदा बघा काय काय ठरलं. सेरियम होता +4, टर्बियम होता +4. They want to reach their group oxidation state, that is +3. As they want to achieve their group oxidation state, that is +3, they will gain 1 electron. As they accept 1 electron, they undergoes reduction. Therefore, these two are good oxidizing agents. बरोबर याच्या अपोजिट तुम्हाला युरोपियम आणि टर्बियमला दिसेल. युरोपियम must lose 1 electron to become europium +3. As europium loses 1 electron, europium undergoes oxidation, and therefore you can say that europium is good reducing agent as it itself undergoes oxidation. तर हे होतं ऑक्सिडेशन स्टेट्स बद्दल लॅन्थेनाइड्सच्या. ॲक्टिनाइडच्या ऑक्सिडेशन स्टेट्स मध्ये +4 आणि +2 बरोबरीने +6 +7 पर्यंत ॲक्टिनाइड्स ऑक्सिडेशन स्टेट दाखवू शकतात. याचं कारण लॅन्थेनाइड पेक्षा ॲक्टिनाइड मध्ये एक अख्खी शेल जास्त आहे. शेल्स जास्त असतील तर डिस्टन्स जास्त आहे, न्यूक्लियर चार्जची पॉवर कंपॅरेटिव्हली कमी होते, आणि त्याच्यामुळे सगळ्या शेल्स म्हणजे 7s 6d आणि 5f सगळ्या शेलमध्ये इलेक्ट्रॉन बॉन्ड फॉर्मेशन मध्ये भाग घेऊ शकतात.
and because of that variation in oxidation state of actinides is more as compared to lanthanides. actinide ची ऑक्सिडेशन स्टेट 6 पर्यंत पोहोचली. फॉर एक्झाम्पल आपण घेतला युरोपियम, तर UO2 + 2 अशी युरोपियमची तुम्हाला ऑक्सी आयॉन्स दिसू शकतात. युरोपियमचे दिसू शकतात, प्लुटोनियमचे दिसू शकतात. ऑक्सी कॅटायॉन्स म्हणजे काय आहे? UO2 2+ चेक कर. each oxygen contributes -2 वाले 2 -4 -4 आणि तरी उरले +2. this indicates uranium shows +6 as its oxidation state. ऑक्सिडेशन स्टेट +6 +7 पर्यंत पोहोचली की असं ठरलं की they shows tendency to form oxy ions or oxy cations. इथे ऑक्सिडेशन स्टेट आणि इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन हा सेक्शन संपला. पुढच्या लेक्चरमध्ये आपण बाकीच्या उरलेल्या प्रॉपर्टीज लॅन्थनाइडच्या बघूया.